हे गाइस कशा तुम्ही सर्व आई होप भावना तुम्ही सर्व चांगले असणार. नमस्कार भावना आतिश कोहलीच्या चॅनलला. भावना खूप दिवसानंतर आपण आपले ब्लॉग टाकतो कारण थोडं जॉबच्यामुळे टायमिंग वगैरे मॅच नाही, त्याच्यामुळे खूप टाईम होतोय भावना. आणि आता जास्तीत जास्त लवकर ब्लॉग कसे पाडणार हेच बघणार आपण. आणि आज आपल्या गावात आजपासून कंटिन्यू 7 दिवस आपल्या गणपती बाप्पा अखंड हरे नम सप्ताह भावांना आपल्या हा आज कंटिन्यू 7 दिवस चालणार. म्हणजे आपल्या गावात आपली कंटिन्यू म्हणजे आपल्या देवळात कंटिन्यू भजन असणार चालू. मॉर्निंग ते पूर्ण नाईट म्हणजे 24 घंटा आपल्या देवळात पब्लिक तर असणारच आणि खूप सारं ढोलकी टाळ वगैरे कंटिन्यू चालू राहणार. हे आमची खूप बाप्पावर असलेली श्रद्धा. आपल्या नवसाला पावणारा गणपती बाप्पा आज हरिनाम सत्ता आहे. आपण तिकडे आता जाऊ दर्शन करू. खूप सारी पब्लिक पण असणारच देवळात कारण मी तुम्हाला अगोदरच बोललोय की खूप सारी पब्लिक असते आपल्या बारीला आणि खूप सारे मुलं वगैरे खूप सारे असतात कंटिन्यू नाईट. आता आपण मॉर्निंगला उठलोय. आता चहा पिण्याच्या अगोदर आपण पहिला गणपती बाप्पाचं दर्शन करतो. जॉब वगैरे जाण्याच्या अगोदर आपलं पहिला गणपती बाप्पाचं दर्शन करतो. चला आपण जाऊया मंदिरात. दाखवतो मी आजचा दिवस पहिला हरिनाम सप्त्याचा पहिला दिवस. भावना फायनली आपण पोहोचलो आपल्या मंदिराच्या बाहेर. आपल्या वतून जवळच आहे आपलं मंदिर. हे आपल्या गरीमध्ये आईचं देऊ. आपला आज मंदिर खूप भारी सजवलं असेल आतमध्ये कारण आज खूप दिवसा नंतर आपला हरिनाम सप्ताह आहे आणि खूप कंटिन्यू आपली भेटी आणि आपले तालचा गजर चालूच असणार. आपण जाऊया आता मंदिरात गणपती बाप्पाचं दर्शन करायला कारण खूप सारी पब्लिक आहे आतमध्ये. आपण पण जाऊया. टायमिंगला एवढी पब्लिक असणार.
प्रॉब्लम असेल ते नक्की लक्ष आणि असे नाईट क्लासेस एवढे सगळी पब्लिक असतात आणि अटेंड करायचं पण सांगतात सर्वजण आपल्याकडून सर्व प्रत्येक गावचा मेंबरचा आपण घ्यायचा करायला त्याप्रमाणे हे नावं लिहित लिहितात म्हणजे ज्यांचे आठवा क्लास आहेत त्यांची आणि बाकी लिहितात हे असे बघा त्यांनी कसं लिहिलं आमच्या ग्रुपचं नाव आम्ही तर कंटिन्यू असणारच आहे तीनच्या पाच लाव इकडं हे 11 ते 1 9 ते 11 या 10 ही नाव पूर्ण कम्प्लीट होते Jai Ram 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 Jai Ram
बिचारी राजा राम बिचारी जय जय राम बिचारी राजा राम राजा राम की आपलं घरीमध्ये आईच असं हारा फुलाने सजवलं आई माऊली जसं गणपती बाप्पा सजलाय तसंच घरीमध्ये आई माऊली पण सजले खूप भारी वाटतं. आज सप्ताह आणि कंटिन्यू 7 दिवस आपला सप्ताह चालणारच आहे. कंटिन्यू आपली ढोल आणि ताल कंटिन्यू गजर होणार. आपण नाईटला आता 3 वाजता भेटू. खूप मजा येणार कारण आपल्या ग्रुपची ढोल आहेत आणि आमचे 3 ते 5 भारे आपण अजून 3 ते 5 आपण जाऊया. खूप भारी वाटलं भावांना. आपण मस्त आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि मॉर्निंगला भजन म्हणजे आपल्या देवळात होतं तर रमत असं वाटतच नव्हतं की बाहेर जावं. पण आपल्याला जॉबला जायचं त्याच्यामुळे आपण चाललो आता घरी आणि आपल्या आता गावात नागपंचमी. आपण त्या निमित्त आपल्या गावात आपल्या कुलदेव आपले आमचेच म्हणजे घरातले शेजारचे कुलदेव आम्ही कुलदेवांच्या समोरच आपले नागदेव तिकडं आपण थोडं दर्शन करू. आपल्या कुलदेवांचं पण दर्शन करू मग जाऊ जॉबला. चला जाऊ. भावांना हे आपले कुलदेव शैलारांचे कुलदेव. खूप भारी वाटतं भावांना. नवरात्रीत पण आपल्या इकडे 9 दिवस आपल्या आईची खूप जोरदार आरती वगैरे होते आणि हे आपले आज नागपंचमी त्यानिमित्त आपल्या गावात असे हे करतात. आपण आता दर्शन घेऊया नागोबास देवाचं आणि आपल्या कुलदेवांचं मग जाऊ आपण जॉबला. आता वाजले 3:15 आणि झोपेतलं थोडं फ्रेश वगैरे झालं आणि आपल्या मंदिरात आलो. बाहेर 3 ते 5 आहे त्याने तिथं आपण आलो आता आणि खूप मजा येते आपल्या बाहेरला. नंतर आता नाईट आपण इकडे पाहणार कारण मॉर्निंगला आपण कांदी ठेवली आणि 3 ते 5 मॉर्निंगला नंतर आपलं होतं आणि आलो आपण देवला बोरं तर जमू आपण मंदिरात जाऊया थोडं. Thank you.
Let's go.